स्त्रियांचा सर्वात जास्त वेळ जातो तो म्हणजे स्वयंपाकघरात, अर्थात किचनमध्ये। प्रत्येकीला असं वाटतं की आपलं घर आणि किचन हे एकदम स्वच्छ असावं, परंतु इतकी कामं असतात की प्रत्येक वेळेस किचनमध्ये लक्ष देता येत नाही। मग अशा वेळेस काय करायचं आहे, महिन्यातून एकदा आपल्याला किचनवरची स्वच्छता करायची आहे। किचनवरचा जो स्टाईलचा भाग असतो तो सर्वात जास्त खराब होतो आणि प्रत्येक वेळेस आपल्याकडे वेळ नसतो। मग अशा वेळेस काय करायचं आहे, कमी मेहनतीमध्ये सुद्धा आपल्याला किचनवरच्या ज्या स्टाईल आहेत त्या चकचकीत करायच्या आहेत। तर कशा करायच्या आहेत जाणून घेऊयात। नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। कमी मेहनतीमध्ये जर तुम्हाला किचनच्या स्टाईल स्वच्छ करायच्या असतील तर तुम्हाला एक सोल्युशन तयार करायचं आहे। हे सोल्युशन वापरून तुम्ही किचनच्या स्टाईल अतिशय चकचकीत करू शकता आणि तुमचा घामही जास्त गळणार नाही। त्यासाठी काय करायचं आहे, कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला टाकायचा आहे डिशवॉश, जो आपण दररोज वापरतो तो। तर डिशवॉश नसेल तर तुम्ही साबणसुद्धा इथे टाकू शकता। त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला बेकिंग सोडा टाकायचा आहे। बेकिंग सोडा हा स्वयंपाकघरामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे। कोणतेही डाग असू द्या बेकिंग सोड्याने ते निघले जातात। तर बेकिंग सोडा तुम्हाला खूप छान एजंट आहे क्लिनिंगसाठी। त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे टाकायचा आहे लिंबाचा रस। जर लिंबू रस नसेल तुमच्याकडे तर तुम्ही तर व्हिनेगरसुद्धा ॲड करू शकता। अतिशय कमी वेळामध्ये एक सोल्युशन आपल्याला तयार झालेलं आहे आणि हे सोल्युशन आपल्याला मदत करणार आहे किचन ओटा स्वच्छ करण्यासाठी किंवा किचनवरच्या जे स्टाईल आहे त्या स्वच्छ करण्यासाठी। आता काय करायचं आहे, जेवढं लागेल तेवढं सोल्युशन आपल्याला एका जगामध्ये किंवा मगामध्ये घ्यायचं आहे किंवा तुम्ही तर स्प्रे बॉटलसुद्धा वापरू शकता। आता ह्या सोल्युशननी आपल्याला किचनची स्टाईल स्वच्छ करायची आहे। त्यापूर्वी मी तुम्हाला माझी किचनची स्टाईल दाखवते। तुम्ही पाहू शकता किती माझ्या किचनच्या स्टाईलवरती तेलकटपणा जमा झालेला आहे। 3 ते 4 महिने झालं मी किचनच्या स्टाईल स्वच्छ केल्या नव्हत्या। तुमच्यासमोरच मी आता ह्या पटकन स्वच्छ करणार आहे। तर जास्त वेळ न घेता चला तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने किचनच्या स्टाईल कमी वेळामध्ये स्वच्छ करायच्या आहेत त्या। मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही डीप क्लिनिंग करता तेव्हा तुमच्या हाताची सुद्धा काळजी तुम्हाला घ्यायची आहे। जेव्हा अशी तुम्ही डीप क्लिनिंगला सुरुवात करता तेव्हा तुमच्या हातामध्ये हँड ग्लोव्ज घाला व त्यानंतर आपल्या किचनची आपल्या घराची स्वच्छतेला सुरुवात करा। जर तुमचा किचन वटा म्हणजे स्टाईल खूप जर तेलकट असेल तर तुम्ही ते गरम पाण्याचा वापर करा आणि जर नसेल तर तुम्ही साधं सुद्धा पाणी वापरू शकता, परंतु गरम पाण्याची सुद्धा वापरायची गरज नाही। खूप पटकन या सोल्युशनने आपली स्टाईल निघून जाते। तर मी तुम्हाला दाखवते, घासणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता ह्या स्टाईल स्वच्छ घासून काढत आहे। अतिशय थोड्या मेहनतीमध्ये तुमची स्टाईल पटकन स्वच्छ होणार आहे। तुम्ही एकदा असं सोल्युशन तयार करून स्टाईलनी स्वच्छ करून पहा, खूप छान तुम्हाला रिझल्ट येईल। सर्व बाजूने किचनच्या स्टाईल आपल्याला घासायला सुरुवात करायची आहे। जिथे जिथे तेलकटपणा आहे तिथे तिथे आपल्याला थोडा वेळ द्यायचा आहे आणि आपल्या किचनच्या स्टाईल स्वच्छ करायच्या आहेत। कारण की आपण महिन्यातून एकदाच अशी डीप क्लिनिंग करत असतो, त्यामुळे एकही कोपरा आपल्याला सोडायचा नाही आणि कुठेही कानकोस करायचे नाही। प्रत्येक कोपरा कोपरा आपल्याला छान मस्त घासून काढायचा आहे आणि या सोल्युशनमुळे आपल्याला जास्त घामही गळणार नाही। फक्त एक जरी हात आपण लावला ना तरी सुद्धा आपलं किचन ओटा किंवा किचनची स्टाईल स्वच्छ होणार आहे। तुम्हाला लांबून दिसत असणार आहे की जो तेलकटपणा होता तर तो पूर्णपणे गेलेला आहे। मी तुम्हाला आता जवळून दाखवते की जिथे मी तुम्हाला दाखवलं होतं की माझ्या किचनचा तेलकटपणा आहे ती जागा मी तुम्हाला दाखवते। तुम्ही पाहू शकता अजिबात कसल्याही प्रकारचं याच्यावरती तेलकटपणा राहिलेला नाही। जो काही पिवळसरपणा आहे तेलकटपणा आहे तो पूर्णपणे गेलेला आहे। माझी पूर्वीची जी स्टाईल होती आणि आत्ताची वॉश केल्यानंतरचीच तुम्ही स्टाईल लगेच तुमच्यासमोर रिझल्ट आहे, तुम्ही पाहू शकता। किचनच्या स्टाईल पाण्याने स्वच्छ केल्याच्या नंतर एक कपडा घ्यायचा आहे कोरडा आणि त्या कोरड्या कपड्याने किचनच्या स्टाईल स्वच्छ पुसून काढायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यावर डाग पडणार नाहीत। शक्यतो डाग पडत नाहीत, परंतु जे ओघळ दिसतात ते तसेच राहतात। त्यामुळे काय करायचं आहे, एक कपडा घ्यायचा आहे आणि त्याने संपूर्ण स्टाईल स्वच्छ पुसून घ्यायची आहे। आता सर्वात शेवटी आपल्याला गॅसची शेगडी स्वच्छ घासून घ्यायची आहे,
जे सोल्युशन उरलं होतं त्या सोल्युशनने मी इथं गॅसची शेगडी स्वच्छ करत आहे. आणि तसंही जेव्हा आपण स्टाईल स्वच्छ करतो तेव्हा ते सोल्युशन खाली पडलेलं असतं, त्यामुळे एक्स्ट्राचं सोल्युशन घेऊन आपल्याला किचन ओटासुद्धा स्वच्छ करायची गरज भासत नाही. त्यामुळे पटकन कमी वेळामध्ये हे संपूर्ण आपलं काम होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता माझं किचनची स्टाईल किती छान चमकत आहे ते. तर तुम्हीसुद्धा हे सोल्युशन वापरून किचनची स्टाईल नक्की स्वच्छ करू शकता अतिशय कमी वेळामध्ये आणि झटकीपट तुमचं काम होणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.